आपल्या आवाजातील जादूमुळे घराघरात पोहोचलेले लोकप्रिय रेडिओ निवेदक अमीन सयानी यांचे काल निधन झाले. यांनी वयाच्या 91 वर्षी अखेरचा श्वास घेतला. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी रात्री त्यांना हृदयविकाराचा झटका आला होता. त्यानंतर त्यांना मुंबईतील HN रिलायन्स रुग्णालयात नेण्यात आले, परंतु तेथेच उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. अमीन सयानी यांचा मुलगा राजीव सयानी यांनी याबाबतची माहिती दिली आहे. अमीन सयानी यांच्या निधनाच्या वृत्ताने त्यांच्या चाहत्यामध्ये शोककळा पसरली. अमीन सयानी यांनी आपल्या आवाजाने आणि कार्यक्रमाच्या सादरीकरणाने देशातच नव्हे तर परदेशातही प्रसिद्धी मिळवली. बिनाका गीतमाला हा त्यांचा प्रसिद्ध कार्यक्रम रेडिओ सिलोनवर प्रसारित झाला. प्रत्येक आठवड्याला अनेक रेडिओप्रेमी त्यांचा आवाज ऐकण्यासाठी आतुरतेने त्यांची वाट पाहायचे. अमीन सयानी यांनी 1951 रेडिओ करिअरला सुरुवात केली. भूत बंगला, तीन देवी या कतला यासारख्या चित्रपटामध्ये त्यांनी निवेदक म्हणूनही काम केले होते.